रुसलेली जुई. अरे, माणसं रुसलेली ऐकलीत, पण झाडं सुद्धा रुसतात. हो हो, रुसतात नाही तर काय. अजून किती रुसणार आहेस? आता हा रुसवा सोड सखे, असं म्हणायची वेळ आली आहे. तुझं नावही किती नाजूक, जुई. वाह, जणू जोडणारा ईश्वरी दुवा. तुला आणलं तेव्हा तुझं वय ते किती होतं? किती भराभर वाढलास आंब्याच्या छोट्या रोपाबरोबरच. हळूहळू तुम्ही दोघे एकमेकांच्या संगतीत कधी मोठे झालात कळालंच नाही. आंब्याच्या अंगाखांद्यावर बिनधास्त वाढत होतास, त्याला घट्ट मिठी मारून. तुझ्या त्या मिठीचा पीळ घेऊन वावरतोय अजून तो. हळूहळू तुझ्याही अंगाखांद्यावर तुझी असंख्य लेकरं बागडू लागली. किती देखणी दिसायची ती. संध्याकाळी दमून कामावरून आलं की दारातच तुझ्या सकट तुझा अख्खा परिवार स्वागतासाठी तयार असायचा. किती ईश्वरी सुगंध द्यायचास तू. सगळा सगळा शीण निघून जायचा, देत राहिलंच नुसता. माऊलींच्या भाषेत फुले वेचिताची बहरू कळी असी आला. किती देखणं आणि नाजूक रूप असायचं तुझं. बघून कोणीही तुझ्या अलगद प्रेमात पडावं असंच. बायकांची तर उगाच लगबग चालायची. तुझी ती देखणी बाळं घेऊन जायची. आपापल्या परीनं देवाला अर्पण करण्यात कोण सुख वाटायचं त्यांना. कधी कधी तर स्वतःच्याच केसात माळताना स्वतःच रूप आरशासमोर न्याहाळत असतील. पक्ष्यांची ही लगीनघाई चालायची तुझ्याच अंगावरती. आपल्या कानाच्या गळ्यात तुझा तो नाजूकचा हार त्याचं रूप अजूनच मोहक करायचा. येणारा जाणारा तुझ्याजवळ थांबूनच जाणार अशी रीतच होती. कारण सुगंधाची लयलूटच तू अशी करायचास ना की मदहोशी का नशा आ जाय. तुझा तो दरवळ दिवे लागणीला महोत्सव करायचा. एकंदरीतच काय तर तू एक सुख होतास. होतास म्हणजे आहेस, पण थोडा रुसलेला. थोडा मोह झाला मला. तुझं अस्तित्व आंब्याला श्वास घेऊ देईना असं मला वाटलं आणि एक दिवस तुला त्याच्यापासून अलग केलं. तुझी उंची थोडी कमी केली, पण इतका रागवणार असशील असं वाटलं असतं तर मी असं कधीच केलं नसतं. अहंकार तुमच्यात पण असतो का रे? मोहाचा तो क्षण मी पार करू शकले नाही आणि सुखाच्या आनंदाच्या कित्येक क्षणांना मी आता मुक्ती आहे. तू आनंदाचं प्रेमाचं लाडकं झाड आहेस माझं. आता वाटतंय उम्र एहसास सी रुक सी जाए है जब भी तेरा ख्याल आए. जाऊ दे, झालं गेलं विसरून जा. तू पूर्वीचा हवा आहेस मला. तो आंबा देखील मोहरायचा थांबलाय फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. तुझी एक मिठी त्याला आनंदाने बहरून देईल. तुझी असंख्य बाळं त्यानं बघितली, त्याचंही सृजन तुला बघायला हवं. एक हात से लो और एक हात से दो, हाच सृष्टीचा नियम आहे. मग आता तुलाही बहरायला हवं, हट्ट सोडायला हवा. निसर्गाच्या प्रत्येक सृजनतेत मी देवाचं अस्तित्व बघते. मग असा उदासवाणा देव कोणाला आवडेल का? तुझी वजाबाकी मला मान्य नाही. मैं तुझे भूल तो गई होती, क्या करू याद आ ही जाते हो. तुझ्यावर अमाप प्रेम करणारी तुझीच सीमा कांचन.